दचकलीस का? दचकली किती वेळ पाहिली मी म्हणते आता येणार आता येणार. आतुरतेमध्ये विरह जो आनंद असतो ना तो विरहाशिवाय नाही. पण एवढा त्रास देत असतो का? पण तू माझी किती वाट पाहतेस हे मला नाही तर कसं समजलं? म्हणजे माझी परीक्षा केली होती. हो तसं समजलं. पण सांगा परीक्षा नाही ते सांगायचं नसतं. कारण उत्तीर्ण झाली ही भावना जर तुझ्या मनात निर्माण झाली तर तिथूनच अहंकाराची निर्मिती होईल. काही काळजी करू नका. तुम्ही जेवढी परीक्षा द्यायला सांगाल ना तेवढी परीक्षा देईल आणि तुमच्या प्रत्येक परीक्षेत आणि ज्यावेळी तू परीक्षेत परिपूर्ण उतरशील त्यावेळी माझी तू आवडती होती. असं आहे का? नक्की तुमची आवडती होती. दमलेले दिसतात आपल्या चेहऱ्यात नसलेल्या वाटतंय. हा म्हणूनच सांगते एवढा वेळ कष्ट करू नका म्हणते. थोडासा विश्राम घेत जा. कष्टही केलेच पाहिजे. विश्रांतीचं स्थान हे आहे ना आणि विश्रांती घेण्यासाठी तिथपर्यंत हवंय. हा म्हणजे माझ्या महाराज विश्रांती घेण्यासाठी आला हो विलंब कशाला या म्हणते. माझ्या बुद्धिमांडीवर आपलं सारथत्व घालवा. हा आपण आला आणि माझ्या मनाला आनंद. आपण माझ्या प्रतिमांडीवर विश्रांती घेता काही काळजी करू नका. आनंद कितीचा अपमानाचा सूड घेण्यासाठी होय या तुझ्या संधी आहे. याच संधीचा फायदा घेण्यासाठी यावेळी हा का स्वरूपी यमधर्म यावेळी पहा.
निमित्त पाशाची योजना करताय, निमित्त पाशाची योजना करताय. आश्चर्य वाटतंय हे. होय, खरं आहे. आणि याच्या मुळाचे कारणीभूत काय आहे तर ही सौभाग्यवती आहे. पण याला या राजकर्त्यापासून हिला दूर करावं. म्हणून यावेळी पहा, हा साक्षात धर्म मस्तक सुराज्य करता आहे. स्वामी